अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सिंधुदुर्ग जिल्हा आणि बेळगावची नाळ जोडणारा वेंगुर्ले ते बेळगाव या आंतरराज्य मार्गावरील बोर्डीचं पूल ते आंबोलीपर्यंतचा रस्ता हा अतिशय निकृष्ट दर्जाचा झाल्यानं हा रस्ता करणाऱ्या ठेकेदाराला तात्काळ काळ्या यादीत टाकावं आणि सदर ठेकेदाराचं बिल अदा करू नये अशी मागणी भाजपचे जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर आणि सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी केली आहे. सावंतवाडी भाजपच्या शिष्टमंडळानं माजी नगराध्यक्ष संजू परब आणि जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाला धडक दिली. यावेळी कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगोड यांना जिल्हा बँकेचे संचालक रवींद्र मडगावकर, माजी नगराध्यक्ष संजू परब, माजी नगरसेवक मनोज नाईक, माजी नगरसेवक आनंद नेवगी यांनी निवेदन देत ही कारवाईची मागणी केली. यावेळी संजू परब आणि रवींद्र मडगावकर हे चांगलेच आक्रमक झाले होते. म्हणजे आगामी करतावाची लागी बनते स्ट्रिक्टली ऑर्डर फॉलो एक्सटेंड करून पाहिजे पुढं पाखराच्या बाजूला पाहिजे का पुढं पण एक रस्त्याच्या त्यावेळी साहेब ना आमचं गावी त्यांना काय सांगितलं पूल शिवर्ण नाही केलं, पूल शिवर्ण नाही केलं, अवधूत नावेकडे रस्ता आता मी का आता अवधूत नावेकडे काय काय प्रॉब्लेम रस्त्याला मोठा 0 पासून सुरू होतो. ठेकेदार करून घेते 20%. त्या ठिकाणी तुम्ही काय ॲडजस्टमेंट केली का मला माहिती नाही, केली शिल्लक नाही. माझं म्हणणं त्याचे कसं काढतात महिन्या सगळं कंप्लीट केला सगळं माफ करा. नसेल केलं तर तुम्ही काढून घ्या ना. मी आज 4 वर्ष आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.